नमस्ते. कशा आहात तुम्ही सर्व? आजचा व्हिडिओ कशाबद्दल आहे मम्मी, सांग जरा. म्हणजे आता जे वातावरण चालू आहे त्याच्यामध्ये आपण घरामध्ये काय करायचं, कसं राहायचं त्याच्यावर आहे हा व्हिडिओ. तुम्हाला कोविड-19चं औषध म्हणून नाही, पण आपलं इम्युनिटी पॉवर, आपली रोगप्रतिकार शक्ती आपण कशी वाढवू शकतो ना, त्याच्यासाठी आपण उठल्यापासून, सकाळच्या उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत आपण काय काय केलं पाहिजे, मध्ये काय झालं की काय सोल्युशन आहे, ते सर्व आम्ही या व्हिडिओमध्ये दाखवलंय. तर हा व्हिडिओ जरा 35-40 मिनिटाचा झालाय. हा एक व्हिडिओ तुम्ही एकदम लक्ष देऊन, न स्किप करता, न फास्ट फॉरवर्ड करता बघा, कारण हा व्हिडिओ आम्ही टोटली तुमच्यासाठीच बनवलाय. सर्वात इम्पॉर्टंट गोष्ट मला एक सांगायची आहे की ह्या व्हिडिओमध्ये जे काही इन्फॉर्मेशन मी दिली आहे ना, ती आपले एक आयुष मंत्रालय असते, त्याच्यात त्यांनी काढा बनवायचा दाखवलाय. त्यांनी जसं दाखवलंय ना काढा बनवायचं, तसंच मी तुम्हाला काढा बनवायचं दाखवलंय. आणि त्यांनी काहीतरी गाईडलाईन्स दिली आहेत, त्यांनी काहीतरी रूल्स म्हणजे काहीतरी फॉलो करण्यासाठी आपल्याला सांगितलंय. ते सेम टू सेम मी तुम्हाला प्रॅक्टिकल करून दाखवलंय. म्हणजे ते तुम्हाला वाचून समजलं नसेल, पण इकडे प्रॅक्टिकल करून दाखवलं ना, ते आलं की वाचतात आणि सोडून देतात. ते कसं करायचं, काय करायचं हे माणसांना कळत नसतं आणि वाचून पण कधी कधी समजत नाही. म्हणून मी काय केलंय, प्रॅक्टिकली तुम्हाला म्हणजे रिअल लाईफ मध्ये कसं होतं ना, ते मी तुम्हाला करून दाखवलं. म्हणजे तुम्हाला ते लक्षात येईल आणि ते गोष्ट बघा मी कसं केलंय, तसं तुम्ही फॉलो करा. म्हणजे तुमची इम्युनिटी पॉवर म्हणजे रोगप्रतिकार शक्ती वाढेल आणि त्यामुळे तुम्हाला असा प्रॉब्लेम होणार नाही. पण सर्व ते करायला लावा. आणि कोविड पासून आणि कोरोनापासून माणसं जे रिकव्हर होतात ना, त्यांची रोगप्रतिकार शक्ती जास्त असल्यामुळे ते रिकव्हर होतात आहे. म्हणजे लोक रिकव्हर नाही करू शकत आहे, कारण त्यांची रोगप्रतिकार शक्ती म्हणजे इम्युनिटी पॉवर कमी असते. तर हा व्हिडिओ तुम्ही एकदम लक्ष देऊन एकाच जागेवर प्रॉपर बसून आणि जे काही दाखवलं ना व्हिडिओमध्ये ते टोटली फॉलो करा. आणि फास्ट फॉरवर्ड आणि स्किप नका करू. व्हिडिओला सुरुवात पासून ते लास्ट पर्यंत सर्व बघा. पप्या अलाराम झाला, उठ. ए पप्या, आता बघा मी झोपून उठले. सर्वात आधी जर आपल्याला एक्सरसाइज बॉडी फिट ठेवायची असेल ना, आपला जो हतरून असेल ना, तो आपण पूर्ण घडी मारायचा. त्यात बघा हे मारण्यामध्येच आपली हातपाय मूव्ह होतात. हे सर्व उचलतानाच आपली एक्सरसाइज होते. आता आतमध्ये जाऊन आपल्याला तेलाची गुळणी करायची. ते कसं करायचं ते सुद्धा आता तुम्ही बघून घ्या. उठल्या उठल्या आपल्याला चूल पण नाही भरायची आणि पाणी पण नाही पियायचं आपल्याला. आता मी बघा एक चमचा इकडे नारळाचा तेल घेतलाय, किंवा तुम्ही इकडे तिलाचा तेल घेऊ शकता. आता तुम्ही इकडे बघू शकता, मी तुम्हाला इकडेच एक्सप्लेन केलं की ते आपण जे चूल भरली ना तेलाची, ते आपण बेसिन मध्ये नाही, कधी बेसिन मध्ये स्पीड नाही करायची, कारण बेसिन चॉक होऊ शकतो. मग तुम्ही जे बाहेरचं असेल ना, दुसरं काय इकडे असेल किंवा दुसरीकडे काय असेल ना, तिकडे तुम्ही स्पीड करा. आता त्याच्यानंतर मी आता गरम पाण्याने गुळणी करणार आहे. आता इकडे बघा मी गुळण्या 10 मिनिटं केल्या. एक चमचा तो तेल होता त्याचा 10 मिनिटं गुळण्या केल्या आणि मी आता त्याच्याबरोबरच मी गरम पाणी केलं होतं. आता एका पहिलं गरम पाण्याने मी चूल भरणार. आता माझी तेल, गरम पाण्याची गुळण्या आणि तिसरा आहे ब्रश. आता ब्रश झाल्यानंतर आपण आपली जीभ साफ करायची. बघा जीभ ह्याच्याने साफ करायची. तुमच्याकडे जे काय असेल ते पण त्याच्याने जीभ साफ केलीच पाहिजे तुम्ही. आता तुम्ही मला इकडे विचाराल
की आता तुला कसं वाटतंय, ते तेल घेतलं होतं ना तोंडात, नंतर ब्रश केलं, ते एकदम फ्रेश वाटतं. असं काय वाटतच नाही की माझ्या तोंडात तेल घेतलं होतं. नाही तर तुम्हाला असं वाटेल की ते तेलाची गुळणी केल्यामुळे तुला तेल तेल वाटत असेल, तर असं काहीच नाही वाटत. उलट पूर्ण माउथ असं वाटतं, पूर्ण तोंड असं वाटतं फ्रेश झालंय माझं. आता त्यानंतर तुम्ही इकडे बघितलंच असेल, मी माझे 2 ग्लास पाणी गरम केले होते. आता ते 2 ग्लास गरम पाणी मी घेऊन बाहेर जातोय. आता मी बसून पिणार आहे ते पाणी. आता तुम्ही इकडे बघू शकता, आपलं एक फिक्स रुटीन ठेवायचं. कधी पण मी या चेअरवरती ना हा टॉवेल ठेवतोच बघा. हा टॉवेल घेतला म्हणजे इकडे तिकडे पुसायची गरज नाही, तोंड पुसलं. याचे गरम पाणी ना ह्या सीटवर किंवा खाली बसून 10 मिनिटं बसायचं. एवढी घाई करायचीच नाही. अर्ली मॉर्निंग अर्धा तास ना तुम्ही स्वतःच्या बॉडीला दिला पाहिजे, तुम्ही स्वतःसाठी. मग तुमची हे स्किन एवढी हेल्दी, तुम्ही माइंड फ्रेश राहील, एकदम चांगलं छान राहाल तुम्ही. आता हा गरम पाणी 10 मिनिटं इकडे बसून पियत राहायचं. म्हणजे आता पण मी लगेच संपवलं तरी 10 मिनिटं इकडेच बसून राहायचं मला. हा संपला 1 ग्लास. तुम्हाला माझ्या एक्सपिरियन्सनी सांगतो. आता मला 2 ग्लास आरामात समजा. सुरुवातीला काय व्हायचं, मला सवय नसायची गरम पाणी पियाची. मग तुम्हाला जर सवय नसेल तर आरामात सिप सिप करून पण पिऊ शकता. आणि जेवढा सिप करून पियाल, म्हणजे असं असं पियाल, तेवढी तुमची ती सलाईवा असते त्याच्याबरोबर पाणी चांगलं जाईल, खाली जाईल आणि तुमच्या डायजेशनसाठी हेल्प होईल, तुमच्या पोटासाठी हेल्प होईल ते. पण परत ऐका, 10 मिनिटं इकडे बसून तुम्ही आरामात पाणी पियायचं. गरम होणार तुम्हाला, कारण तुम्ही गरम पाणी पिलं. म्हणजे एवढं पण गरम नाही आहे, कारण तुम्ही बघितलं असेल, मी जरासं गरम केलं आणि लगेच काढून घेतलं. पण पिण्यासारखं गरम असलं पाहिजे ते. आणि तुम्ही विचारेल इकडे साधं पाणी घ्याल तर चालेल. साधं पाणी चालेल, पण गरम पाणी त्याच्यापेक्षा जास्त फायदा देईल तुम्हाला. आता इकडे मी 2 ग्लास गरम पाणी संपवलेलं आहे आणि इकडे माझे 10 मिनिटं पण झालेले आहे. आता मी करणार आहे योगा. आता इथे बघा, आपलं 10 मिनिटं पासून गरम पाणी पिऊन झालेलं आहे. तर सर्वात आधी योगा एक्सरसाइज काही कराल ना, ते पोटावरती नका करू. सर्वात आधी वॉर्मअप करून तुम्ही उभं राहून काही जे काय करायचं ते करा. आता इथे माझं वॉर्मअप सर्व झालेलं आहे. वॉर्मअप करून एक्सरसाइज झालेली. आता मी योगा करतोय. कारण तुम्ही काही करू शकता. इकडे एक्सरसाइज करू शकता, वॉर्मअप करू शकता, योगा करू शकता. पण तुम्ही केलं पाहिजे. जास्तीत जास्त 1 तास, कमीत कमी 30 मिनिटं तरी तुम्ही केलीच पाहिजे. इथे बघा, आमची योगा करायला आमची दिल पण आली सकाळ सकाळी. दिलू करते योगा. असं सर्व योगा झाल्यानंतर मला तर खूप स्वेट येतोय बघा. माझं माउथ फ्रेश झालं. माझं गरम पाणी पिऊन माझी इंटरनल डायजेशन चांगली झाली. एक्सरसाइज करून माझी बॉडी चांगली झाली. आता ह्याच्यानंतर सर्वात आधी जे मी काय खाणार आहे ना, ते तुम्हाला दाखवतो मी. तर तोंड पुसून हे पुसून. आणि तुम्हाला एक्सरसाइज पाहिजे तर एक्सरसाइजचे मी व्हिडिओ टाकलेले आहेत, ते तुम्ही बघू शकता. किंवा काही करा, तुम्ही बॉडी मुवमेंट करा, असं करा, जॉब करा, काही करा, पण 30 मिनिट्स तुम्ही एक्सरसाइज केलीच पाहिजे. आता माझी एक्सरसाइज झाली. आता मला आंघोळ करायचं. ह्याच्यानंतर सर्वात आधी मला असं वाटतंय की आता किती लवकर मी आंघोळ करतो. त्याच्या अगोदर हे बघा, हे च्यवनप्राश दिसते, च्यवनप्राश. कोणत्याही कंपनीचा तुम्ही च्यवनप्राश घ्या. हे बघा, असा 1 चमचा च्यवनप्राश घ्यायचं पडलं. असं 1 चमचा च्यवनप्राश घ्यायचं. आणि माझा जॉब तर तुम्हाला माहिती आहे, टेस्टिंगचा जॉब आहे. तर मी तुम्हाला सर्वांची गोष्टींची टेस्ट सांगतो. जर लाईफमध्ये कोणत्या माणसाने किंवा कोणीच असं च्यवनप्राश कधीच खाल्लेला नसेल ना, तर मी तुम्हाला टेस्टचं एक प्रॅक्टिकल एक्झाम्पल देतो. ह्याची टेस्ट अशी लागते ना, की माणसाला ना परत परत चाटायला वाटतं. टेस्ट एकदम चांगली लागते. मग तुम्ही बिंदास खाऊ शकता. आता मी चाललो आंघोळीला. आंघोळ करतो आणि कपडे चेंज करून येतो.
मग त्यानंतर दाखवतो की काय रुटीन असते. आता इकडे माझी आंघोळ झालेली आहे. आता माझ्या हातात 3 वस्तू आहेत बघा, 3 वस्तू, पॉन्ड्स, परफ्यूम आणि फणी. सर्वात आधी तर पॉन्ड्स, मग त्यानंतर फणी, त्यानंतर परफ्यूम. आता तुम्ही इकडे बघितलं, उठल्यापासून माउथ फ्रेश झालं, माउथ फ्रेश झाल्यानंतर पाणी पिल्याने आपलं इंटरनल फ्रेश झालं, नंतर एक्सरसाइज करून आपली बॉडी फ्रेश झाली, आंघोळ करून आपल्याला फ्रेश वाटलं, मग आपण एकदम रुटीन आपली एकदम हायजीन प्रॉपर ठेवायची. त्यानंतर येते वस्तू खाण्याची. आता त्याच्यात आपल्या घरी काय नाश्ता बनते ते तर माझी मम्मी सांगेल. मम्मीने काय नाश्ता बनवला ते तर मी तुम्हाला दाखवतो. आणि त्याबरोबर आपण बनवणार आहे काढा. आता ते काढा कसा बनवायचा, आता तुम्ही हे विचाराल. तुम्हाला एक मी सांगतो, जर तुम्हाला फिट राहायचं, तुम्हाला जर चांगलं राहायचं आणि तुम्हाला जर हेल्दी राहायचं, या कोविड पासून पण जरा लांब राहायचं, तर सर्व काम तुम्हालाच केलं पाहिजे. नाश्ता पण जमलं तर तुम्हीच करा. हे काढा जे बनवायचं ना आपल्याला, ते दुसऱ्यावर अवलंबून राहू नका की ते बनवून देतील तुम्हाला तेव्हा तुम्ही काढा बनवाल, काढा पियाल. सॉरी, तसं काढा कधी तुम्ही आयुष्यात पिणार नाही, कारण समोरचं 1 दिवस बनवून देईल, 2 दिवस बनवून देईल, ते तुम्हाला रोज बनवून नाही देणार काढा. म्हणजे आता काढा कसं बनवायचं ते सुद्धा तुम्ही बघून घ्या. सर्वात आधी जर आपण गॅस पेटवूया, आपलं भांडं ठेवणे. आपल्याला इकडे 2 कप पाणी बॉईल करायला ठेवायचं. आता इकडे बघ आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे. इकडे आपल्याला पाव चमचा सुंठ पावडर लागणार आहे. जर तुमच्याकडे सुंठ पावडर नसेल तर तुम्ही 1 इंच आलाचा तुकडा घेऊन त्याला किसून पण टाकू शकता. आता इकडे मी दालचिनीचे तुकडे घेतलेत बघा. इकडे मी 4-5 काली मिरी घेतली आहे. इकडे मी मनुका घेतलाय 4-5. इकडे आपण 4-5 तुळशीचे पानं घेतली आहेत आणि इकडे गुलाचा तुकडा घेतलाय. बघा, पाव चमचा सुंठ पावडर, तुळशीची पानं, काली मिरी आणि दालचिनी, मनुका. तर छोटे मनुका मी कापले नाही, तुम्ही असे कापून पण टाकू शकता. हे आपलं 2 कप पाणी आहे ना, एवढं उकळलं पाहिजे ना की 2 कपचा 1 कप झाला पाहिजे आपल्याला. आता आपल्याला फुल फ्लेमवर राहू दे. आता याला 10 मिनिटं तर लागतीलच. आता तिथे मी 10 मिनिटांसाठी पाणी उकळायला ठेवलंय आणि इकडे आता 10 मिनिटांसाठी मी काय करणार आहे ते दाखवतो. पण सर्वात आधी हे बघा, मी जिकडे बसलोय, मी तुम्हाला जे गरम पाणी तिकडे बसून दाखवलं ना, त्या चेअरवरती बसून, ते तुम्ही खाली बसून पण पिला तर चांगलं होईल तुम्हाला. आता मी इकडे बसलोय ते काय दाखवतो बघा. दिल बघा माझ्याबरोबर बसली. आता आपल्याला 10 मिनिटं काय करायचं ते पण मी तुम्हाला दाखवतो. 3 मिनिटं, सुरुवातीचे 3 मिनिटं मी अनुलोम विलोम करतो. हे असं अनुलोम विलोम करतो ह्याच्यानी, आणि थंब आणि रिंग फिंगर. जेवढे सेकंड तुम्ही होल्ड करू शकता तेवढे सेकंड होल्ड करायचे. जर मी ऍव्हरेज तुम्हाला सांगायचं झालं तर 1 मिनिटात मी 1 किंवा मॅक्झिमम 2 करतो. म्हणजे एवढी कॅपॅसिटी तुमची चांगली असली पाहिजे. आणि हे तुम्हाला 5 मिनिटं, 3 मिनिटं, 5 मिनिटं करायची आहेत. आता हे सर्व 3 मिनिटं 5 मिनिटं मी करून घेतो आणि त्यानंतर मी तुम्हाला दाखवतो 6व्या-7व्या मिनिटाला मी काय करायला घेत होते. आणि बघ इकडे आता माझे 5 मिनिटं झालेले आहेत. आणि आपली दिल म्हणजे उठल्यापासून ती, मी जर चालत असेल ना तर तिकडे चालत असणार, आणि जर मी कुठे बसलोय तर ती तिकडे झोपलेली असणार. ती पण आपली एक्सरसाइज आणि काय ते रुटीन चालू ठेवलेलं आहे. आता माझे 5 मिनिटं झालेले. 5 मिनिटं मी अनुलोम विलोम केलंय. ब्रिथिंग एक्सरसाइज तुम्ही केली पाहिजे. ब्रिथिंग एक्सरसाइज केल्याने माणसं म्हणतात ना, स्किन पाहिजे चांगली पाहिजे, फ्रेश पाहिजे, माइंड शांत पाहिजे, एकदम आपल्याला डिसिप्लिन राहायला पाहिजे. ते सर्व कशाने येणार? आपले चांगले रुटीननी पण येणार आणि ब्रिथिंगनी पण येणार. ब्रिथिंगने आपला स्ट्रेस लेवल कमी होतो. हे झाल्यानंतर मी करतो कपालभाती. आणि ते कसं करायचं? ब्रीथ इनहेल करायचं आणि कपालभातीचं प्रोसेस ऑफ एक्झेलेशन, म्हणजे फक्त एक्झेल करत राहायचं आपल्याला. असे 1 मिनिटात तुमचे 72 ते 100 स्ट्रोक झाले पाहिजे. आणि जर तुम्ही पहिल्यांदा हे सुरुवातीला जर ट्राय करताय ना, तर तुम्हाला आता हे झाल्यानंतर माझ्यासारखं बोलायला येणार नाही, कारण तुम्हाला दम लागणार. आता जर सुरुवातीलाच करताय तर तुम्हाला मी एक टिप देतो की तुम्ही फक्त हे असे 10, 15 किंवा 20च करा आणि एकदाच करा. मग दुसऱ्या दिवशी जाऊन वाढवू शकता. आता मी हे 3-4 सेट करणार आहे आणि हे माझे 3-4 सेट झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवतो की लास्ट मी काय करतो. आता इकडे माझं अनुलोम विलोम झालं, इकडे माझं कपालभाती झालं. आता मी तुम्हाला तिसरी आणि लास्ट वस्तू दाखवतो, जे मी 10 मिनिटात कव्हर अप करतो. आणि 10 मिनिटानंतर मी तिकडे जाईल आणि आपला काढा बघेल.
आता मी जरा कॅमेरा लांब घेतलाय. आता काय करायचं आपला हे ना, हे हात असं पाठी लॉक करायचं. मला दाखवतो मी. हाताच्या पाठी बघा असं असलं पाहिजे. असं लॉक करायचं. आपण मांडी घालून खाली बसायचं एकदम शांत. आणि ही आपण ब्लड सर्क्युलेशन एक्सरसाइज बोलू शकतो. आपल्या माइंडसाठी, आपल्या डोक्यासाठी, तुमच्या हेअरसाठी पण हे सर्व एक्सरसाइज चांगले असतात. आता मी हात पाठी लॉक केलं. आता मी एक लांब श्वास घेतोय. लांब श्वास घेतला. आता एक्सेल करून मी खाली जातोय. म्हणजे श्वास सोडून मी खाली जातोय आणि श्वास तोंडाने सोडायचा. जेवढं तुम्हाला खाली जाता येतं तेवढं खाली जा. डोकं टेकलं तरी चालेल, डोकं नाही टेकलं तरी चालेल. आणि खाली जाऊन काहीच नाही, म्हणजे श्वास काय आपल्या आता आतमध्ये श्वासच नाही घेतलाय आपण. आणि वरती येताना श्वास घ्यायचा. हे झालं सरळ. आता श्वास घेतलेला आहे आपण. आता श्वास सोडायचा. तर आता मी राईट गुडघ्यावरती जाणार. ते पण श्वास सोडून तोंडाने. इथे पण आपल्याला जेवढा वेळ थांबता येतं तेवढा वेळ आपल्याला थांबायचं आहे. आता मी परत श्वास घेणार. श्वास घेऊन मी वरती आलो. आता मी लेफ्ट कडे जाणार. ह्याला मी म्हणतो 1 सेट. असे मी 3 सेट करतो. आता हे 3 सेट करून घेतो. आणि मला एवढं गॅरंटी आहे की 3 सेट झाल्यानंतर माझे 10 मिनिटं होतात. आणि त्या 10 मिनिटांनंतर आता आपण काढा बघायला जाणार आहोत. तिकडे माझे 3 सेट झालेले आहेत. आपला तिकडे काढा पण ऑलमोस्ट रेडी झालेला आहे. आणि इकडे बघा दिल अजून झोपलेलीच आहे. तिला डिस्टर्ब नाही करत. आता मी तुम्हाला दाखवतो काढा आपला तिकडे रेडी झालेला असेल. आता इकडे बघा आपली 10 मिनिटं झालेली आहेत. आणि आपला मी गॅस बंद करतो. इकडे आपल्या 2 कपचा 1 कप झालेला आहे. आता मी गालून घेणार आहे. हे बघा आपला काढा एकदम रेडी आहे. आता आपण नाश्ता पण घेऊन जाऊया बाहेर. आणि तुम्ही इकडे विचारा मी त्या गुलाचा तुकडा टाकलाच नाही. आता ते काय करणार ते पण तुम्हाला दाखवतो. हे बघा काढा एकदम गरम आहे. आपला नाश्ता आणेपर्यंत आपला काढा पण थंडच होईल. आता इकडे बघा आपला काढा एकदम साधा झालेला आहे. आणि आमची दिल बघा आता दुसऱ्या पोज मध्ये झोपलेली आहे. दिल. आता मी तुम्हाला या काढ्याची टेस्ट सांगतो कसा लागतो हा काढा. तर आता हा बघा आपला काढा. तुम्हाला जर टेस्ट सांगायची झाली तर काली मिरीमुळे त्याला जरासा तिखटपणा होता. तर टेस्ट तर काहीच नाही. मिरमिरीत काय म्हणजे काहीच नाही त्याला टेस्ट. तुम्ही सहज असा पिऊ शकता. तुम्ही विचार कराल हा गुलाचा तुकडा मी असा साईडला का ठेवला. हा जो गुलाचा तुकडा आता हे पिऊन झालं ना त्यानंतर मी गुल असं चावून खातो. तुम्ही हवा तर त्याच्यात शिजवते. आपण बॉईल करताना गुल टाकला तिकडे पण टाकू शकता. किंवा बॉईल झाल्यानंतर आपण जेव्हा थंड करायला गेलं त्याच्यात पण टाकू शकता. किंवा लास्ट मध्ये माझ्यासारखा सुद्धा खाऊ शकता. आता माझा काढा पिऊन झालेला आहे. आता माझी नाश्त्याची वेळ झाली. मम्मी नाश्ता कुठे माझा. तुम्हाला नाश्ता बघा इकडे डोसा चटणी. आणि कधी पण अर्ली मॉर्निंग ब्रेकफास्ट आपण केला पाहिजे. काहीही असेल दिवसभराचा तुमचा लंच सुटू दे, डिनर सुटू दे, काही सुटू दे, पण तुमचं ब्रेकफास्ट म्हणजे उठल्या जे खाणं असतं ते खाल्लंच पाहिजे. आता बघा मी एक्सरसाइज केली, ते काढा पिला, मला भूक तर खूप लागली. आता ते नाश्ता करतो मग त्यानंतर तुम्हाला रुटीन दाखवतो मी. आता नाश्ता काय विचारलं नाही. नाश्ता दाखवलं मी त्यांना. मुगाच्या डाळीचा डोसा आहे. मुगाच्या डाळीचा डोसा आणि चटणी. मुगाच्या डाळीचे डोसे 2-3 डोसे खातो मी. चांगली एकदम फ्रेश चटणी बनवलेली आताच. आणि इकडे आपले दिल बघा परत दुसऱ्या अँगल मध्ये झोपले, दुसऱ्या पोज मध्ये झोपले. दिल दिल. चला आता ह्याची टेस्टिंग करून दाखवायची गरज नाही. ह्याची आपली ऑलरेडी रेसिपी अपलोडेड आहे. आता तुम्ही इकडे बघू शकता माझं इकडे पूर्ण ब्रेकफास्ट झालेला आहे. आता ह्याच्यानंतर आपण रुटीन बघूया. आता तुम्ही इकडे बघू शकता. आता मी इकडे माझं एडिटिंगचं जे काम करतोय, आपलं जे डेली रुटीन आहे ते आपण चालूच ठेवायचं. माझा नाश्ता झाला, त्यानंतर 3 तासानंतर माझे फ्रुट्स खाऊन झाले. फ्रुट्स नंतर माझं जेवण सुद्धा झालं, लंच सुद्धा झालं. आता मेन इम्पॉर्टंट वस्तू जे मला तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवायची नाही ती ही गोष्ट आहे. आपण जेव्हा पण काम करत बसू ना तर आपल्या बाजूला पाणी असलंच पाहिजे. आणि ते पाणी कसं आहे माहितीये का, हे गरम पाणी आहे, गरम पाणी. आणि जेव्हा पण तुम्हाला पाणी प्यायला वाटेल तर तुम्ही गरम पाणी सिप करा. आता पाणीचा नियम तुम्हाला माहिती असलाच पाहिजे की जेवणाच्या एक सेम टाइम देतो मी तुम्हाला. जेवणाच्या अर्धा तास अगोदर आणि जेवणाच्या अर्धा तास नंतर तुम्ही पाणी पिलं पाहिजे. जेवणाच्या मधोमध तुम्ही कधीच पाणी पिऊ नका. आता हे माझं गरम पाणी आहे.
40 मिनिटाचा गॅप ठेवला ना, सुरुवातीला 40 मिनिटं आणि नंतर 40 मिनिटं, तरी एकदम बेस्ट आहे. आता असं जेव्हा पण पाणी प्यायची तुम्हाला असं वाटलं की पाणी पियायचं तुम्हाला, तर कधी पण गरम पाणीच पिया. आता आणि गरम पाणी असं घेऊन ठेवला तर तुम्हाला पियाला तर सारखं उठून कोण गरम करणार आहे? सारखं उठून गरम करायला होणार नाही. मग आपण तिकडे साधा पाणी पिणार आणि फ्रीजचं पाणी तर नकाच पिऊ तुम्ही. जर हे सर्व का दाखवतोय? कारण तुमची इम्युनिटी पॉवर वाढण्यासाठी. आता मी जेवढं पाहिजे तेवढं आपण घ्यायचं गरम पाणी. जास्त गरम नसणार याच्यात, नंतर नंतर ते थंडच होत जास्त, पण गरम असतं ते. असं सिप सिप करून एक ग्लास, हा एक पूर्ण ग्लास तुम्ही एका घोटमध्ये नाही पियायचं, 2-3 घोटमध्ये पियायचं. आपलं काम झालं की आपण आपलं परत हे बंद करून ठेवायचं, परत साईडला ठेवायचं आणि आपल्याला कामाला लागायचं. जर तुम्हाला असं झालं ना, असं झालं तर ह्याच्यासाठी आपण काय केलं पाहिजे ना, आता ते तुम्हाला मी दाखवतो. आणि इकडे लक्ष द्या, आपलं गरम पाणी, आपलं पाणी आपल्यासोबत असलंच पाहिजे. आता माझं हे पाणी संपलेलं आहे, आता माझे ह्या थर्मस मधलं मी पाणी संपवणार आहे. आता इकडे माणसं चुकी काय करतात बघा, पोश्चर बघा अशी होते. तर काय करायचं, दर 5-10 मिनिटांनी आपल्या माइंडला सांगत राहायचं की आपल्याला सरळ बसायचंय. मग आपण असं बसलेलो आहोत ना, हे बघा, पोश्चर करेक्ट करायची, चेस्ट आउट करायची, शोल्डर बॅक करायची. आणि जर वाटलं तर एक्सरसाइज आपण काय करू शकतो, नेकची एक्सरसाइज. म्हणजे आपण ही एक्सरसाइज फर्स्ट, सेकंड, असे म्हणजे असे करत राहायचं, असं करत राहायचं, असं करत राहायचं, रोटेशन करायचं. हे झाल्यानंतर आपण शोल्डर रोल करू शकतो, पाठी करू शकतो, हे हात असे ठेवून पाठीपुढे करू शकतो. आणि जेवढं जमेल तेवढं आपलं पोश्चर असं स्ट्रेट ठेवूनच. सुरुवातीला तुम्हाला जर टफ वाटेल, पण जर लक्ष नाही दिलं तर हे असं होऊन जातं एकदम असं, मग खूप प्रॉब्लेम होतो. आता हे झालं. आणि मी तुम्हाला आता काय दाखवलं होतं, असं जेव्हा होतं ना, मध्ये मध्ये होतं, तर त्यावेळी आपण काय केलं पाहिजे आणि त्यावेळी आपण काय खाल्लं पाहिजे ते आता तुम्ही बघा. हे बघा, हे आपले लवंग आहेत ना, लवंग ह्याला मी कुटून घेतलेलं आहे. ह्याला आपली एकदम फाईन पावडर बनवायची आहे. आणि इकडे मध आहे, बघा मी हातात मध घेतलाय जेवढं मला पाहिजे तेवढं. आणि इकडे बघा 2 चिमटी लवंगची पावडर घेतली आहे. तर मी याला मिक्स करतो बघा. आणि जेव्हा पण आपल्याला आणि असं जे मी तुम्हाला करून दाखवलं, मला तर झालेलं नाही, असं जेव्हा तुम्हाला होईल ना त्यावेळी तुम्ही असं एकदम मिक्स करायचं हे आणि चाटायचं. तुम्ही टेस्ट विचाराल ते लवंगचं काय कडवटपणा असं काय लागत नाही, कारण मध आपलं गोड आहे ना, ते एकदम छान लागतंय. म्हणजे ह्याच्यामुळे आपलं जे खक्क करणं होतं ना ते सर्व जायला का. पण तुम्ही विचाराल काय भांड्यात का नाही घेतलं, हातावरच का घेतलं? कोण एवढं सोफिस्टिकेटेड करते? जेव्हा आपल्याला खोकला सर्दी होतो ना तेव्हा आपल्याला काय सुचत नाही, आपल्याला लगेच हातावर घ्यायचं, लगेच मिक्स करायचं, लगेच चाटून खायचं, लगेच आपल्याला हात वर जायचं. आणि जमलं काय तुम्हाला अशी लवंगची पावडर न करून ठेवायची. जसं समजा तुम्हाला वाटलं किंवा तुम्ही जिकडे काम करता किंवा तुमच्या आजूबाजूला असं वाटलं, लगेच मध द्यायचं आणि त्यांना असं करायचं, कारण त्यांचं पण खक्कपणा थांबलं तर तुमचाच फायदा आहे. हे 4 वस्तू कशाला सांगितलीस अनु? दाखव इकडे. आता इकडे मम्मीकडून मी 4 वस्तू मागवले, ते 4 वस्तू मी सर्वात आधी तुम्हाला दाखवतो. जिरा घेतलाय, जिरा, आपले लसूण घेतलेत, आपली हळद घेतली आहे आणि आपल्या इकडे कोथिंबीर घेतली. हे आपले 4 वस्तू आहेत. आता तुम्ही मला विचाराल मी हे 4 वस्तू तुम्हाला का दाखवले. आता हे 4 वस्तू आपल्या जेवणात असतातच, पण समजा कधी कोणाकोणाच्या जेवणात हे वस्तू नसतील तर हे तुम्ही 4 वस्तू तुमच्या जेवणात असले पाहिजे. म्हणजे तुम्ही जे आपण लंच करतो, आपण दुपारी जे जेवतो, रात्री जे जेवतो किंवा नाश्ता जे काय बनवतो, त्याच्यात हे 4 वस्तूंना जेवढ्यात जमेल ना तेवढे वापरायचे प्रयत्न करा, कारण हे सर्व गोष्टी आपल्या इम्युनिटी पॉवर वाढवण्यासाठी खूप चांगली असते. आता तुम्ही विचाराल मी हे काय करतोय. आता इकडे दिसतंय तुम्हाला स्टीम, पाहिजे का तुम्हाला स्टीम? स्टीमच्या नादात मी तर तुम्हाला सांगायला विसरलो की हे स्टीम कशी बनवायची. स्टीमच्या आतमध्ये बघा काहीतरी आहे. हे स्टीमच्या आतमध्ये काय आहे, स्टीम का घेतोय मी, स्टीमचे फायदे का, तुम्हाला मी का दाखवतोय हा व्हिडिओ. हे जरा स्टीमचं मी जरा घेतो, मी 5 मिनिटं घेतो तेव्हापर्यंत तुम्ही. आणि या स्टीमचं बघा तोंडाने नाही घ्यायचं, फक्त नाकाने श्वास घ्यायचा आणि नाकाने सोडायचं.
आता ह्याच्यात काय टाकलंय, ह्याचे फायदे काय ते तुम्ही जरा बघून घ्या. आता बघा, मी तिकडे स्टीम घेत होतो आणि मी स्टीम मध्ये काय टाकलं होतं ते तुम्हाला दाखवतो. आणि स्टीम मशीन तुम्ही मला विचाराल तर ही बघा, ही स्पार्कची मशीन आहे आणि ही खूप छान मशीन आहे. मला ही मशीन खूप आवडली आहे. आता मी ह्याचं टाकून उघडतो. हे आपलं नॉर्मल साधं पाणी आहे आणि ह्याच्यामध्ये आपला ओवा दिसतोय, ओवा, पण याला अजवाईन बोलतो, ओवा बोलतो, माहिती आहे ना. 2 आणि असे 3 टाकायचे, 2-3 टाकले तरी चालेल. हे करायचं आणि बंद. पण तुम्ही बघू शकता पाण्यात ओवा आहे, त्याची मी आता स्टीम घेत होतो. आता ही स्टीम मी का घेत होतो, कारण स्टीम घेताना मला बोलायला जमत नव्हतं. स्टीम कशाला घ्यायची असते, कधी कधी सर्दी खोकला असल्यामुळे आपल्याला इकडे कसं चोंदल्यासारखं होतं, म्हणजे एकदम घट्ट वाटतं किंवा ब्रीथिंग मध्ये इश्यू होते. एवढी लॉंग ब्रीथ जर तुम्ही नाही घेऊ शकत तर तुमच्या ब्रीथिंग मध्ये प्रॉब्लेम आहे. तुमची ब्रीथ एकदा शॉर्ट असते किंवा एक प्रॉपर असते किंवा लॉंग असते. शॉर्ट ब्रीथ असेल तर तुम्हाला फ्युचरमध्ये जाऊन लंग्सचे खूप प्रॉब्लेम होऊ शकतात. ते आपल्यामुळेच नाही, सिगरेट आपण जरी सिगरेट किंवा अशी काही वस्तू करत नसेल तर दुसरे तरी आहेत, आपले बाहेर पॉल्युशन किती आहे, त्यामुळे आपल्याला इकडे खूप प्रॉब्लेम होतात. त्यामुळे आपण स्टीम घेतली पाहिजे आणि स्टीम मध्ये अशी वस्तू टाका आणि हफ्त्याला 3 वेळा, म्हणजे एक दिवस स्टीम घ्यायची, एक दिवस नाही घ्यायची, एक दिवस स्टीम घ्यायची, एक दिवस नाही घ्यायची. आणि ज्यांना सर्दी आहे की खोकला आहे किंवा असं जरा घट्टपणा वाटतो इकडे, तर त्यांनी तर रोज घेतली पाहिजे जोपर्यंत त्यांचं होत नाही. आणि त्यावरून आता तुम्ही स्किन बघा, इकडे आपल्याला फेशियल करण्यासाठी कुठे पार्लरमध्ये जायची गरज नाही. स्टीम घ्यायची आपल्या मॉर्निंग पासून जे रुटीन दाखवलंय ते करा. पूर्ण फेस एकदम तुमचं एकदम क्लीन राहील, गरम पाण्याने एकदम अजून फ्रेश राहील. आणि जिकडे आमची तिकडे दिल बघा कशी खात राहते, तसं खायचं नाही, एकदम डाईट आणि एकदम चांगलं खात राहायचं. आणि आपण सुरुवातीपासून कसं विक्स टाकत आलोय किंवा असं काय वस्तू टाकत आलोय, तर विक्स नका टाकू, कारण असेल नसेल ते बाहेरचे प्रोडक्ट आहेत. आपल्याकडे घरगुती, आपल्याकडे इंडियन आपले स्पाइसेस, आपली इंडियाची आयुर्वेद किती मोठी गोष्ट आहे, ते जरा युज करा आणि त्याचे फायदे बघा. स्टीम घ्या, एकदम तुम्हाला एकदम छान वाटेल, एकदम फ्रेश वाटेल आणि एकदम आतून फ्रेशनेस येईल तुम्हाला. तर इकडे माझं दिवसभराचं काम झालेलं आहे, माझं रात्रीचं जेवण सुद्धा झालेलं आहे. आता झोपायच्या अगोदर काय करायचं, मी काय करतो ते आता मी तुम्हाला दाखवतो. त्यासाठी आपल्याला आता सर्वात आधी किचन मध्ये जावं लागेल. आपल्याला दुधाचा भांडा दिसत, दूध जरासं आपल्याला गरम करून घ्यायचं. हा आपला ग्लास, जास्त गरम नाही करायचं, एकदम कोमट असो ना दूध तसं करायचं. हे बघा, बरोबर 1 ग्लास दूध आहे हा. ह्याच्यामध्ये हळद, पाव चमचा आपल्याला हळद टाकायची. आपलं गोल्डन मिल्क, आपलं हळदीचं दूध, ह्याचे खूप फायदे असतात. आपल्या हाडं दुखत असतील, आपले मसल दुखत असतील, आपल्याला बॉडी पेन होत असेल, आपल्याला कधी पण कुठे लागलं तर आपले पूर्वी नाही म्हणायचे की आपल्याला हळद लाव तिकडे किंवा हळदीचं दूध पी. हळदीच्या दुधाचे खूप फायदे आहेत. झोपायच्या अगोदर दूध पिणं, दूध मध्ये असतं कॅल्शियम आणि प्रोटीन, ते आपल्या बॉडीमध्ये स्लो रिलीजिंग असतं. म्हणजे आपण झोपायच्या अगोदरच का घेतो, कारण ते जे आतमध्ये जे सत्व असतं, जे न्यूट्रिशन असतं, ते आरामात ते आपल्या बॉडीमध्ये रिलीज करत जातं. आणि बेस्ट टाइम म्हणजे दूध पिण्याचा सर्वात बेस्ट टाइम आहे रात्री. सकाळी उठून बेस्ट टाइम असतं ज्यूस पिण्याचं, दुपारचा बेस्ट टाइम असतो छास पिण्याचं, बटर मिल्क पिण्याचं. आता इथे माझं दूध पिऊन झालेलं आहे. दूध पिल्यानंतर मी ब्रश सुद्धा केलेला आहे. ब्रश केल्यानंतर आता मी तुम्हाला दाखवलं ना, गॅसवरती मी काय केलं होतं, ते आपलं तूप असतो ना, साजूक तूप किंवा क्लॅरिफाईड बटर किंवा आपण घी म्हणतो ना, जरासं घ्यायचं, कारण ते घट्ट असल्यामुळे जरासं त्याला गरम करायचं आणि ते लिक्विड झालं पाहिजे. आता त्याचं मी काय करतो ते बघा. हे सर्व मी रात्री झोपायच्या अगोदर करतो. आता बघा, ही आहे माझी उशी. आता त्याच्यावरती काय करणार मी, हा बघा, हा रुमाल, धुतलेला रुमाल आहे. कधी पण झोपायच्या अगोदर तो रुमाल ना असं स्प्रेड करा, कारण सारखं तर आपण उशीचा कव्हर किती 3-4 दिवसांनीच बदलू करू शकतो, रोज थोडी आपण धुवू शकतो त्याला. आणि ज्या मुलांना, मुलींना किंवा मोठ्या माणसांना ज्यांना स्किनचा प्रॉब्लेम आहे, पिंपलचा प्रॉब्लेम आहे किंवा हेअरचा प्रॉब्लेम आहे, तर त्यांनी अशी वस्तू म्हणजे उशीवरती असा नवीन रुमाल लावून ठेवायचा, कारण त्यामुळे उशीला जे घाण असतं ते आपल्या या सेन्सिटिव्ह स्किनवर लागत नाही. ही असते प्रोटेक्शन मेजर, जे आपण खूप जणांना माहित नसेल, खूप जण करत सुद्धा नाही. आणि कधी तर असे असते ते आपण पिलोचे कव्हर धुवायलाच विसरतो. आता रात्रीचं माझं जेवण 7:30 किंवा 8 वाजता होतो. त्यानंतर 2-3 तासाचा 1-1.5 तासाच्या गॅप नंतर मी दूध पितो. आणि म्हणजे झोपेपर्यंत म्हणजे 3 तास तर होतात, 2.5-3 तास होतात आपले. आणि आता मी तुम्हाला दाखवलं की आपल्याला उशीवरती नवीन रुमाल ठेवायचा, आणि त्यानंतर जे मी तुम्हाला घी जे मेल्ट करून आणलेलं ते दाखवलं जातं. मी सर्वात आधी काय करतोय, हे आपण बसायचं आपल्या अंथरुणावर, अंथरुण आपण स्वतः घालायचं, बसायचं. आणि आता इकडे बघा काय करायचं.
हे असं असं घ्यायचं, असे 2 बोटं बुडवायचे त्याच्यात, 2 बोटं बुडवून असं घ्यायचं आणि तुमच्या पायाला स्वतःहूनच अशी मसाज करायची, स्वतःहूनच मसाज करायची. कोणाला दुसऱ्याला सांगायचं नाही की माझा मसाज करून दे, हे करून दे. तुम्हाला होतं तर तुम्ही करून घ्यायचं सर्वांनी. म्हणजे ह्याच्याने काय होतं, तुमच्या हाताची पण मसाज होते तेवढी. म्हणजे पूर्ण पायाच्या बोटांना आणि पूर्ण पायाला असं हे लावून घ्यायचं. एकदाच बुडवायचं, एकदा दोनदा बुडवायचं, जास्त पण तेलकट करत नाही बसायचं. एकदाच घ्यायचं आणि ते पूर्ण जिरवायचं तुमच्या पायाला. मसाज आपल्या फीटला मसाज केल्याने आपले डोळे ना, म्हणजे ज्या घाण जमा होते माहिती, सगळ्या माणसांचे एकदम डोळे कडक होतात किंवा बाजूला अशी खूप घाण जमा होते. ते का असतं, कारण आपण त्याची केअर नाही करत. ह्याच्याने केलं ते सर्वात आधी आपल्याला झोप पण चांगली लागते. आणि जे आपण ह्या घीचा अजून दुसरा एक प्रयोग करणार आहोत, म्हणजे जे मी रोज करतो ते तुम्हाला दाखवणार आहे. त्याच्याने झोप चांगली लागते. तुमच्या माइंडमध्ये काय प्रॉब्लेम असेल, सायनस असेल कोणाला, किंवा नाकाचे जे प्रॉब्लेम असतात ना, म्हणजे शिंकत राहतात माणसांना, कोणाला अलर्जीज असतात, त्यासाठी हे सर्व चांगले असतात. आणि हे पायाच्या तलव्यांना असं घासल्यामुळे, आता ह्याला घासलं बघा, आता ह्याची बारी, आता ह्याच्यात परत 2 बोटं बुडवायचे. आणि ह्याच्याने केल्याने काय होतं, हे आपल्या डोळ्यासाठी खूप चांगलं असतं. अजून एक तुम्हाला मी सांगतो की रात्री झोपायच्या ना अर्धा तास अगोदर पाणी पिऊन घ्यायचं. आता मी झोपतोय ना, तर माझा अर्धा तास अगोदरच मी पाणी आणि दूध जे काय आहे ते मी सर्व लिक्विड पिऊन घेतले. कारण झोपायच्या अगोदर, आता मी झोपतोय लगेच 5 मिनिटं अगोदर पाणी नाही पियायचं. जरा सिप करू शकता जर तुम्हाला सुकं वाटते, तर जास्त नका करू, कारण पोटात पाणी नसलं पाहिजे. आणि पाणीमुळे जर तुमची झोप बिघडते तर ती चांगली गोष्ट नाही. कारण कोणकोणत्या माणसांना टॉयलेट करण्यासाठी मध्येच उठतात, कारण ते चुकीचं पाणी पितात. कारण पाणी अगोदर प्यायचं असतं. तुम्ही टॉयलेटच्या साठी कधीच मध्ये उठला नाही पाहिजे. आता बघा, तुमच्यावर बोलता बोलता मी माझं पूर्ण हे पायाला लावून घेतलेलं आहे. आता बघा, मी पाय असे ठेवलेले आहेत, म्हणजे पायाला लावलं नाही. आता त्यानंतर मी पाय हे बघा असे ठेवतो. आता जे मी तुम्हाला उशीचं दाखवलंय ना, आता मी झोपायच्या वेळेला जरा उशीच्या खाली झोपणार आहे, कारण मला घी आता नाकात टाकायचंय. म्हणजे कारण उशी असल्यावरती अशी जाते, पूर्ण खाली आपली मान जात नाही. तर मी जरा खाली सरकतो. आता मी याच्यावर बरोबर आता असं डुबवणार. मी एक चांगली गोष्ट झाली की स्क्रीनमुळे मला दिसतं तरी की मला नाकात कसं टाकायचं. असं मी याच्यात बघा एक बोट डुबवणार आणि त्याच्यात लिक्विड जमा होते बघा. असं एक थेंब तुम्हाला दिसणार नाही ऍक्च्युली. असं घ्यायचं, हा एक ड्रॉप टाकला, जरासं ब्रीथिंग करायचं. परत दुसऱ्या नाकात एक ड्रॉप टाकला. 2 ड्रॉप टाकायचे एक नाकात, म्हणजे टोटल ह्या नाकात 2 ड्रॉप. असं बोट बुडवायचं, म्हणजे ते तुमच्या बोटाला लागेल. पण जरा वरती बोट करायचा आणि इकडे आणताना असा बोट खाली स्लाइड करायचा. म्हणजे तो तेल असा गेल्यावर इकडे येतो आणि वरती गेल्यावर तो खाली पडतो. असं केल्यावर इकडे येतो आणि असा केल्यावर खाली पडतो. ह्या ह्याच्यात 2 गेले. खूप खूप चांगलं असतं तुमच्या नोझल ह्याच्यासाठी. ज्यांना सायनसचे प्रॉब्लेम असतात, ज्यांना नाकाचे प्रॉब्लेम, ज्यांना स्नीझिंग प्रॉब्लेम, ज्यांना सारखी सर्दी होत राहते, किंवा ज्यांना मायग्रेन असतो ना, मायग्रेन, ज्यांच्या डोक्यादुखीचा खूप प्रॉब्लेम असतो ना, त्यांनी हे तर नक्कीच केलं पाहिजे. अजून एक तुम्हाला टिप देतो. चला, जर तुम्हाला लवकर झोप येत नसेल ना आणि तुम्हाला झोपायचं असेल, तर सुरुवात काय करायचं, ज्या पोझिशनवर तुम्ही झोपलात ना त्या पोझिशनवरून 10-15 मिनिटं जास्त हलत नाही राहायचं, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, तुमचे हे डोळे आहेत ना अशा ना असे जास्त वेळ ब्लिंक करायचे, म्हणजे ते दमतील. दुसरी गोष्ट, हे कोणती तरी एक टेक्निक पहिल्या टेक्निकने झोपेल किंवा दुसऱ्या टेक्निक. तिसरी टेक्निक असते, नाकाने ब्रीथ करायचं आणि तोंडाने सोडायचं. परत नाकाने ब्रीथ करायचं, तोंडाने सोडायचं. 3 वस्तू तुम्ही झोपायच्या अगोदर करायचं. आणि मोबाईल किंवा टेक्नॉलॉजी किंवा अशी गोष्ट असते ते अर्धा तास अगोदर, 1 तास अगोदर हात न लावायचे, कारण त्याचे जे लाईटी असतात ते डोळ्याला त्रास देतात. त्यामुळे अशा गोष्टींपासून लांब राहायचं. असं छान प्रकारे एकदम रिलॅक्स झोपायचं. आणि अशी तुम्ही ब्रीथिंग एक्सरसाइज करू शकता, म्हणजे नाकाने घ्यायचं, तोंडाने सोडायचं. आणि मी तुम्हाला सांगतो 20-30 जेव्हा कराल ना ते ऑटोमॅटिक तुम्ही झोपून जाल. आता तुम्ही सर्वात आधी तर मला कमेंटमध्ये हे सांगा की तुम्हाला डेली रुटीन, ही रुटीन मॉर्निंग ते नाईट पर्यंत तुम्हाला कशी वाटली. आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओला जेवढं जास्त होऊ शकतं तेवढं शेअर करा. कारण अशी रुटीन जर माणसं फॉलो करतील ना, ते कोविड-19 किंवा कोणतीच आजार पण आपल्या बॉडीच्या जवळ नाही येऊ शकत. आणि ह्याच रुटीनमध्ये गिलॉय ज्यूस आणि अलोवेरा ज्यूस हे सुद्धा ज्यूस पिण्याची सवय लावा तुम्ही. 20 ml अलोवेरा ज्यूस प्यायचं सकाळी, 20 ml गिलॉय ज्यूस प्यायचं संध्याकाळी, डबल क्वांटिटी पाणीमध्ये.
आणि तुमची बॉडी एकदम फ्रेश राहील आणि तुम्ही एकदम हेल्दी राहाल.